आता उन्हाळा चालू आहे आणि बरेच वेळा स्वयंपाक करण्याचा कंटाळा येतो आणि मसाला भात तयार करायचे म्हटले तर बरेच साहित्य गोळा करावे लागते आपल्याला। हा घरगुती काळा मसाल्यातील भात नक्की ट्राय करा। हाय फ्रेंड्स, मी रुपाली चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे। आज मी तुम्हाला एकदम पटकन होणारा काळा मसाल्यातील भात दाखवणार आहे। चला तर मग त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया। इथे मी 1 वाटी कोलम तांदूळ घेतला आहे, चवीपुरते मीठ, जिरे मोहरी घेतली आहे, कढीपत्ता। इथे मी हा घरगुती काळा मसाला घेतला आहे, हळद, अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे आणि उभा कट करून कांदा घेतला आहे। चला तर मग पटकन आपण भात तयार करायला घेऊया। हा भात मी कुकरमध्ये तयार करणार आहे, म्हणजे पटकन तयार होतो अगदी 5 मिनिटात। त्यामध्ये तेल घालून घेते आणि तेल ही छान गरम होऊ देऊया। तेल छान गरम झाले आहे। आता यामध्ये मी जिरे आणि मोहरी घालून घेते आणि ही छान तडतडू देऊया। हा भात अगदी कमी मसाल्यात तयार होतो। हा काळा मसाला आहे ना, यामध्ये सर्व गरम मसाले घातलेले असतात, त्यामुळे यामध्ये मी कुठलाही मसाले पावडर वापरणार नाही। जिरे आणि मोहरी तडतडू लागली आहे, यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते। 10 मिनिटं फ्राय करायचा आहे आणि यामध्ये हा उभा कट केलेला कांदा आहे, हा घालून घेते आणि कांदा आपण छान भाजून घेऊया। तुम्ही इथे पाहू शकता कांद्याचा कलर चेंज होऊ लागला आहे। आता यामध्ये मी अद्रक आणि लसणाची पेस्ट घालून घेते आणि ही पेस्ट ही आपण छान परतून घेऊया तेलामध्ये। हा कांदा मी जास्त भाजणार नाही, अगदी 2 मिनिटे याचा कलर चेंज करून घेणार आहे फक्त, म्हणजे भात खाताना हा कांदा छान लागतो दाताखाली। तर कांदा छान भाजला आहे। आता यामध्ये मी हा घरगुती काळा मसाला आहे, हा घालून घेते। हळद, चवीपुरते मीठ आहे, हेही या मसाल्यामध्येच घालून घेते। छान मिक्स करून घेऊया आणि हा मसाला आपण 1 मिनिट असेच तेलात परतून घेऊया। इथे मी या वाटीने 1 वाटी तांदूळ घेतला होता। हा तांदूळ मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतला आहे। आता आपण हा तांदूळ या मसाल्यामध्ये घालून घेऊया आणि हा तांदूळ आपण असाच मसाल्यामध्ये छान फ्राय करून घेऊया, म्हणजे सर्व तांदळाला मसाल्याची कोटिंग छान लागेल। आता या वाटीने मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, यासाठी मी 2 वाट्या पाणी घालून घेते। छान मिक्स करून घेऊया तांदूळ आणखीन एकदा। आता यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालून घेते आणि तूप ही छान मिक्स करून घेऊया। आता मी कुकरला झाकण लावून घेते आणि याच्या 2 शिट्ट्या करून घेते। कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि हवाही निघली आहे। आता मी याचे झाकण उघडून पाहते। छान कलर आला आहे, तर मी एकदा मिक्स करून घेते। तुम्ही पाहू शकता छान शिजला आहे आणि तांदूळ ही पूर्ण अख्खा आहे। आता हा भात मी सर्विंग डिशमध्ये काढून घेते। एकदम चटपटीत असा घरगुती काळा मसाल्यातील भात बनवून तयार आहे। वरून थोडी मी कोथिंबीर घालून घेते। तुम्ही पाहू शकता भाताला कलर ही खूप छान आला आहे। आता उन्हाळा चालू आहे आणि बरेच वेळा स्वयंपाक करण्याचा कंटाळा येतो आणि मसाला भात तयार करायचे म्हटले तर बरेच साहित्य गोळा करावे लागते आपल्याला। हा घरगुती काळा मसाल्यातील भात नक्की ट्राय करा। यामध्ये सर्व मसाले पावडर असतात, त्यामुळे यामध्ये कुठलाही एक्स्ट्रा मसाला घालण्याची गरज नाही। तुम्ही हा भात नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। सो रेसिपी आवडल्यास चटपटी स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये। धन्यवाद।